नमस्कार मित्रांनो, मी सागर बागवे आणि आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनल तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे। तर मित्रांनो, आई तुमची ओळख करून देतोय। यो प्रदीप मिराशी आणि यो श्रीनाथ आंबेवाडकर। तर आता मी 3 तारखेला जाऊचोय गावाक, दिवाळी या 4 तारखेला, तर 3 तारखेला गावाक जाणार आहे। तर मित्र बोललो की आपण कोल्हा बीचला जाऊन येऊया आधी, गावाक जाऊच्या आधी। आज त्यांना सुट्टी कामावर, आज रविवार। चला तर फुल मस्ती धमाल करूया। आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत बघा। आवडलं तर लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूया। चला तर व्हिडिओ सुरुवात करूया। मित्रांनो, आता आम्ही मडगावात बस स्टॉपवर तुमका दाखवते। तर मित्रांनो, आता आम्ही कोल्हा बीचवर बस आहे, त्या बसमध्ये बसलो आणि इथून बसून जाणार आहोत। तर आता इथून प्रवासाला सुरुवात करूया। मित्रांनो, आता खूप वेळानं पोचला होता कोल्हा बीचवर आणि निघाला 12 वाजता आणि आता वाजलेत बरोबर 2:15। किती वेळ लागलो बघा। त्यामुळे आम्ही घरात जाणार। मला तुमका कोल्हा बीच दाखवते। कोल्हा बीच बघूया, मी इकडून कधी बघितलंय ना, पहिल्यांदा दिलंय। मित्रांनो बघा कोल्हा बीच। सो मित्रांनो, आता आम्ही पोचला आहोत, बघितलं असतो मी। आणि त्या आता आमका खूप वेळ पण होता, कारण ते दोघं नाहणार होतं, मस्त मजा करणार। मी काय नाहणार नाही आहे, तरी बरा वाटला थोडा बीचवर येऊन। आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिल्यांदा बीचवर येईल आहे। समुद्रात गेलं आहे कुंभेश्वराक वगैरे, पण असं बीचवर पहिल्यांदा येईल आहे। तर चला तर एन्जॉय करूयात। सो मित्रांनो बघा, फुल एन्जॉयमेंट चालली आहे। वाळूच निसते नाहतात पाण्यात नाव टाकून। मग असून नाहतात, आता झालं त्यांना 1 तास झालो नाव लागल्यापासून। आणि बघा, ही गाडी आहे फिरता, जास्त कोण आतमध्ये जात असले पाण्यात तर अनाउन्सिंग करतात की जास्त आतमध्ये जाऊ नको म्हणून। तर मित्रांनो हे बघा, आताच आंघोळ सुईल्यात तरी यांनी 2 तास काढले आणि आंघोळेक, आणि आता वाजलेत बरोबर 3:15।
तर थोडा बीच फिरतो पूर्ण, म्हणजे हॉटेला वगैरे ती दिसून जातो. त्याचबरोबर आईस्क्रीम पण खाऊची आहे. चला तर आधी बीच फिराया, नंतर आईस्क्रीम पण खाऊया. चला तर मित्रांनो आता बीच फिराया आणि त्याही तुमका दाखवत आहे. माणसं एन्जॉय करतातच आणि त्याचबरोबर प्राणी पण बघा एन्जॉय करतात. कुत्रा अगदी आरामात बसलो पाण्यात बघा, ते मस्त वाटतं बघा. सो मित्रांनो आता बघा ही आईस्क्रीम खाणार आहोत. किती फ्लेवर बघा आतमध्ये. चला तर मित्रांनो हे व्हिडिओ आपण आता हेच थांबूया आणि आम्ही आता येईल रूमवर येईल. आणि हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूक जी घंटा ती वाजूक मग विसरा नको. चला आता परत पुढच्या व्हिडिओत नक्की भेटाया.